पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचे नावे. My dear brothers and sisters in Christ, we are now about to participate in that great event that saved us, that saved entire humanity. Therefore, we now prepare for some time spiritually so that we may be able to understand the meaning of it. आपण आता त्या महान घटनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्या महान घटनेचा आपल्या जीवनाशी फार जवळचा संबंध आहे. त्याचा अर्थ आपल्याला समजावा आणि ती घटना आपल्याला जीवनामध्ये जगता यावी म्हणून थोडा वेळ शांत राहून आपण प्रार्थना करूया. Today is also the day of great silence. ती महान शांती अनुभवण्याचा आजचा दिवस आहे. Therefore, I request all of you, as much as possible, avoid talking with each other. जेवढं शक्य होईल तेवढे एकमेकांबरोबरचे संभाषण कमी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या आध्यात्मिक प्रवासानंतर, या क्रूसाच्या वाटेच्या भक्तीनंतर आपल्याला आध्यात्मिक फायदा व्हावा. And as we participate in this journey, we also seek God's blessings, presence of the Holy Spirit with us. We say the Lord's Prayer together. Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread. Forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. But deliver us from all evil. नमो हे कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. आता आपण प्रोसेशन मध्ये ज्या ठिकाणी गेत्सेमनी गार्डनचे सेटअप बनवलेलं आहे खाली, तिथे जाऊन आणि क्रूसाच्या वाटेच्या भक्तीला सुरुवात करणार आहोत. फ्रॉम now we move in a procession where the garden of Gethsemane setup is prepared in the basement. We move in a procession. First the cross and the candle bearers will move, and we move behind them. Kindly stand. दयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया तातक आम्ही तू सदया घन कृपा वृष्टि कर प्रभुराया प्रभुराया दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया प्रकाश तुझी हा जगताचा पाप तमाहर प्रभुराया प्रभुराया दीनावरिया
दीनदयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया दयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया दीनदयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया चातक आम्ही तू सदया घन कृपा वृष्टि कर प्रभुराया प्रभुराया दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया प्रकाश तुझी हा जगताचा पाप तमाहर प्रभुराया प्रभुराया दीनदयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया दयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया दीनदयाळा दीनावरिया करुणा कर रे प्रभुराया चातक आम्ही तू सदया घन कृपा वृष्टि. And upon our youth especially who have taken or doing this part so that we may be affected through the passion of Christ. Also, selected council members have written words, a reflection in their own words. We pray that if you listen, you will be touched not only by Christ but also by the words that will be spoken. क्रूसाच्या वाटेची भक्ती. आरंभीची प्रार्थना. हे प्रभो, महामारीच्या या भयानक आपत्तीनंतर आम्ही आज तुझा पुत्र प्रभू येशूच्या जिवंत दुःख सहनाच्या क्रूसाच्या वाटेच्या भक्तीसाठी एक कुटुंब म्हणून आज एकत्र जमलो आहोत. या काळात आमच्या होली क्रॉस कुटुंबातील 20 दुर्दैवी भाविक करोनाने अकाली निघून गेले, जे आज आमच्यात नाहीत. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखासोबत आणि इतर कुटुंबीय जे मरण पावले त्यांच्यासोबत आम्हीही तारणाची वाट चालणार आहोत, त्यांच्यासोबत राहणार आहोत. हे येशू, या महासंकट काळात तू आमच्यासोबत राहिलास. आम्ही घाबरलो होतो तेव्हा तू म्हणालास, भिवू नका, मी सोबत आहे. आमच्या या सहप्रवासात तू आम्हाला धीर देत राहिलास. डॉक्टर, नर्सेस, सफाई कामगार यांच्या रूपात तू आम्हाला योद्धा म्हणून भेटायला आलास. आजाऱ्यांना, भुकेल्यांना, तहानलेल्यांना तू भेटावयास केलास. इस्पितळात मृत्यूशय्येवर शेवटचा श्वास घेणाऱ्यांचा तू श्वास बनलास. होय प्रभो, जेथे वेदना, व्याकुळ, जीव तळमळत होते
तेथे तुझा स्पर्श तू केलास. आता ही जिवंत क्रूसाची वाट चालत असताना तू आम्हाला स्पर्श कर. जेथे पर दुःखाने कोणी रडतो त्या ठिकाणी तू प्रगटत असतो याची जाणीव आम्हाला करून दे. We begin our first station with Jesus praying in the Garden of Gethsemane, his subsequent arrest, betrayal by Judas, arrest and his judgment by Pontius Pilate. God, take him away, whip him and crucify him. पहिले स्थान येशूला पिलातासमोर उभे करतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझे उपकार मानतो, तुझी स्तुती करतो, कारण तू आपल्या पवित्र क्रूसाने सर्व जगाचे तारण केले आहेस. धर्मसभा आटोपल्यावर लोकांचे पुढारी, मुख्य याजक व धर्मशास्त्री यांनी येशूला पिलाताकडे नेले. त्यांनी त्याच्यावरील आरोपांचा पाढा वाचायला सुरुवात केली. हा मनुष्य आमच्या लोकांना फितवीत आहे, राजाला कर देण्यास मनाई करीत आहे, मी ख्रिस्त आहे, मी राजा आहे असा दावा करीत आहेत. परंतु येशू निर्दोष आहे हे पिलाताला माहीत होते. परंतु लोकांच्या भयामुळे त्याने पाणी घेऊन हात धुतले व म्हटले, ह्या मनुष्याच्या रक्तपाताविषयी मी निर्दोष आहे. त्याबाबत तुम्हीच काय ते ठरवा. तेव्हा सर्व यहुद्यांनी उत्तर दिले की त्याचे रक्त आम्हावर व आमच्या लेकरांवर असो. मग पिलाताने त्याला क्रूसावर खेळण्यासाठी त्या कठोर हृदयी यहुद्यांच्या स्वाधीन केले. म्हणून हे येशू, आम्हीही बऱ्याचदा आमच्या जबाबदाऱ्या झटकून मोकळे होतो. आम्हाला वेळ नाही, इतर अनेक कामे आहेत, आम्हाला शक्य होणार नाही, अशा विविध सबई आम्ही पुढे करतो. आमच्या धर्मग्रामाच्या, गाव परिवाराच्या कल्याणासाठी व तुझ्या गौरवासाठी रक्ताचे पाणी करण्याऐवजी आम्ही कातडी बचाव वृत्ती धारण करतो. समाजातील समस्या, जबाबदाऱ्या काय आहेत हे सत्य ठाऊक असूनही आम्ही पिलाताप्रमाणे बघ्याची भूमिका घेतो. म्हणून आम्हाला क्षमा कर. प्रार्थना. हे येशू, आम्ही सुद्धा इतरांवर खोटे आरोप करण्यासाठी पुढाकार घेतो. कधी कधी खोट्या साक्षीदारांच्या पिंजऱ्यात उभा राहतो. आमच्या वागण्यामुळे व बोलण्यामुळे इतरांच्या मनाला झालेल्या जखमा भरून काढण्यास आम्ही असमर्थ ठरतो. आमच्या कृतीमुळे व निर्णयामुळे दुसऱ्यांच्या जीवनात आणलेल्या अपयशाबद्दल आम्ही तुझी क्षमा मागतो. सर्वांबरोबर न्यायाने वागण्याची कृपा आम्हाला दे. आमेन. हे प्रभू, आम्हावर दया कर.
condemned maybe to be meek and mild, as we tread your holy way. May we feel no bitter hatred when we too are persecuted. Let alone to walk with you. I am the king of the church. King of the church. King of the church. King, huh? On the cross, cross. Head. The second station. Jesus is made to carry his cross. We adore you, O Christ, and we bless you. The cross wasn't his, but he accepted it and made it his own. Meekly, humbly, he accepted it. He could have refused it. He had divine power, all the power necessary, but his salvific mission and utmost obedience to the Father took precedence over everything else. The cross thus stands as a sign of victory, a victory over death, a victory over sin, a victory over evil, over pain, over suffering, and all that goes along with these. Our prayer, Lord Jesus, just like you, help us to accept and carry our own crosses daily and follow you. Have mercy on us, O Lord. येशु चलतो कालवरी खाली घेऊनी क्रूस
बसरतो कालवरी बसल सांभाळे अंगावरी राजदंड दिला त्याच्या करी मुकुट काटेरी डोक्यावरी पतके मारिती पाठीवरी खांदी घेऊनी क्रूसवारी येशू चढतो कालवरी तिसरे स्थान, येशू पहिल्यांदा क्रूसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला बसतो, तुझी स्तुती करतो, कारण तो आपल्या क्रूसाद्वारे सारे जगाचे तारण केले आहे. सर्व जगात पहिल्यांदा करोना आला. करोनामुळे लोक घाबरले, एकमेकापासून दूर गेले, उद्योगधंदे बंद झाले, आर्थिक आवक बंद झाली, लाखोनी लोक मरण पावली, बरीच कुटुंबे मुले मुली अनाथ झाली. अशा वेळी प्रभू येशूंनी जगाचे दुःख हलके व्हावे म्हणून, धीर मिळावा म्हणून प्रभू येशूने स्वतः क्रूसाचे ओझे आपल्या खांद्यावर घेतले. करोनाची दहशत कमी करून अनाथांचा वाली झाला. सिनडच्या उद्देशाप्रमाणे सर्वांना एकत्र आणून दुःख हलके केले. हे प्रभू, आम्हावर दया कर. हे प्रभू, आम्हावर दया कर. आपण प्रार्थना करूया. करोनामुळे Fourth station. Jesus meets his mother. We adore you, O Christ, and we bless you. Because by your holy cross you have redeemed the world. When we say the word mother,
She is the most precious and valuable human being on this earth. She is the woman who continues to face major and even life-threatening challenges in motherhood. Jesus respected and obeyed his, which we see during the wedding at Cana. Jesus, on the journey to Calvary, you felt so alone, with all these people yelling and screaming at you. You did not like the words they were saying about you, and you were looking for a friendly face in the crowd. At that moment, you see your mother. She can't make your hurting stop, but it helps you to see that she's on your side, that she's suffering with you. She understands and cares. Today, as an adult, we sometimes feel overwhelmed by many things. We think we can do everything. We keep worrying about our children, husband, families, and our future. Many of the parents' hearts are broken due to loss of their children, some gone astray, some ill-treating them during their old age, some at the last stage, longing to see their loved ones. This is a time we need to remember Mother Mary, who was always with Jesus till the end. We need to remember that being an adult does not mean having to solve every problem by ourselves. We need to look around for a friendly face and for a helping hand. Prayer. Jesus most suffering, Mother Mary most sorrowful, if by means I have caused you pain and anguish in the past, by God's assisting grace, it shall be so no more. Rather, I will remember that you are always by my side till the end. Have mercy on us, O Lord. Have mercy on us, O Lord. Pray for us sinners, Mary most pure. Mother of God, plead with your Son. Pray for us sinners, Mary most pure. That He may wipe away every tear, and make His light to shine on our face. Mother of God, be with your Son. Pray for us sinners, Mary most pure. पाचवे स्थान, सिमोन सिरोनीकर येशूचा क्रूस वाहतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला बसतो व तुझी स्तुती करीतो, परंतु आपल्या क्रूसाद्वारे तू जगाचे तारण केले. हा माझा क्रूस मी कालवरीपर्यंत न्यावा अशी सक्त आज्ञा या शिपायांना आहे. त्यासाठी मला कुणाची मदत लागली तर ती सुद्धा देण्याची तरतूद ते करणार आहेत. तरी पण कोणीच माणूस पुढे येत नाही. मग ते शेतातून येणाऱ्या सिमोन सिरेनीला बळजबरीने माझा क्रूस व्हायला भाग पाडतात. मला त्याच्या साहाय्याची आणि तुमच्या मदतीची गरज आहे. आत्म्याचं तारण करण्यासाठी
मला तुमचा हातभार हवाय. सिमोन जसजसा पुढे चालला तसा तो क्रूस त्याला हलका वाटला. तुम्हीही तुमचा क्रूस जर स्वेच्छेने स्वीकारला तर तो तुम्हास हलका वाटेल. ज्याप्रमाणे सिमोनने मला मदत केली त्याचप्रमाणे मी तुम्हास मदत करीन. मला तुमच्यातील खूप तरुणांची धर्मगुरू, धर्मबंधू व धर्मभगिनी म्हणून गरज आहे. काम पुष्कळ आहे परंतु कामगार थोडे आहेत. मला सध्या तुमच्या प्रार्थनेची व त्यागाची गरज आहे. तुम्ही अनेक सिमोन बनवून मला मदत कराल का? प्रार्थना. हे येशू, माझी दुःखे, संकटे व कर्तव्ये ही सर्व मला एका वजनी क्रूसासारखी आहेत. परंतु मला स्वर्गात नेण्याची ती योग्य साधने आहेत. सर्व ओझी माझ्या खांद्यावर तू स्वतः प्रेमाने ठेवलेल्या एका हलक्या क्रूसासमान आहेत असे मानण्यास मला कृपा दे. आमीन. हे प्रभू आम्हावर दया कर. हे प्रभू आम्हावर दया कर. दुःख वाटते रे प्रभू, दुःख वाटते, दुःख वाटते रे प्रभू, दुःख वाटते. सर्व पापे आठविता हृदय फाटते, सर्व पापे आठविता हृदय फाटते. दुःख वाटते रे प्रभू, दुःख वाटते, दुःख वाटते रे प्रभू, दुःख वाटते. केली पापे पदोपदी गोड मानवी, केली पापे पदोपदी गोड मानवी. होती मोहाची रे तुम्ही माझ्या नयनी, होती मोहाची रे तुम्ही माझ्या नयनी. दुःख वाटते रे प्रभू, दुःख वाटते, दुःख वाटते रे प्रभू, दुःख वाटते. The sixth station. Veronica wipes the face of Jesus. We adore you, O Christ, and we bless you, Because by your holy cross you have redeemed the world. We see Veronica wiping the face of Jesus, which is covered with dust, sweat, and blood oozing from the wounds on his head. Now, Jesus, feeling a bit refreshed, he is admiring the courageous act of Veronica, especially her love, kindness, and compassion when all around him people are ridiculing him and saying all nasty things about him. There is no one here to defend me. Jesus is asking a question to all of us. There are times
when people are unjustly condemned even today? Will you stand up for them? Lord Jesus, plant in my heart the desires you planted in the heart of Veronica. Strengthen me so that I too may reach out to those you want me to reach out today through my thoughts, my words, and my actions. Help me to stand up and be a voice to the voiceless people. Have mercy on us, O Lord. Have mercy on us, O Lord. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, मूक हे कुणाचे माझ्या रुमालावरी, काट्याने हे टोचलेले, गायाने हे भरलेले, रक्त बळबळा गळते पहा कैसे जमिनीवरी. जरा वळूनी पहा, निर्दयी बनू नका, येत नाही का दया प्रभुजी तुम्हा. निर्दयी हो निर्दयी, तुम्ही सारे निर्दयी, का दिला तयाच्या क्रूस खांद्यावरी, का नेता तयाला कालवरी डोंगरी. हे पहा, हे पहा. सातवे स्थान, येशू दुसऱ्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला बसतो, तुझे उपकार मानतो, तुझी स्तुती करीतो, कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहे. खरं पाहिलं असता प्रभू येशूने आपल्या आयुष्यात सर्व जगाचे कल्याण आणि तारण चिंतले आहे. त्यासाठी त्याला मरणदंडाची शिक्षा ठोठावल्यानंतर पिलाताची कचेरी म्हटलेल्या ऑफिसपासून तर थेट कालवरी डोंगरापर्यंत जाण्याची अत्यंत कष्टदायक आणि खडतर वाट चालून गेला आहे. आम्हा पापासाठी त्याने निंदा, फटक्यांचा मार, नीच वागणूक हे सर्व सहन केले. त्यामुळे तो अतिशय क्षीण होऊन दुसऱ्यांदा या खडतर वाटेवर क्रुसाखाली पडतो. पण तरीही त्या निर्दय शिपायांना त्याची दया येत नाही. बळजबरीने त्याला ती वाट पुन्हा चालवण्यास ते भाग पडतात. आपण प्रार्थना करू. हे येशू, आमच्या पापामुळे तुला ही खडतर वाट चालवावी लागली. सर्व वाईट गोष्टींचा भार आम्हाला असह्य होत आहे. पण तुझी प्रीती आणि प्रेम हे खूप मोठे आणि शाश्वत आहे. म्हणून सर्व वाईटापासून आमचा बचाव कर आणि आम्हाला सहाय्य कर. आमेन. येशू स्वामी, तू क्रुसाच्या मरणापर्यंत मजवर प्रीती केली आहे. हे प्रभू आम्हावर दया कर. हे प्रभू आम्हावर दया कर. Forgive them, they don't know
the blinded eyes that never seems to see. Father, forgive them, they know not what they do. Father, forgive them, they know not what they do. Weep not for me, but for yourself and for your children. Eighth station, Jesus meets the women of Jerusalem. We adore you, O Christ, and we bless you. Because by your holy cross you are redeeming the world. Jesus, carrying his cross on the way to Calvary, turns to speak to the women accompanying him. These women wept with compassion, seeing Jesus walking to his death. But Jesus said to them, "Weep not for me, but for your children." Prayer. Lord Jesus, wake me up from my indifference. Give me a new heart of flesh so that I may rejoice with those who rejoice and weep with those who are saddened. Peel away the shell of my selfishness that holds others at a distance so that I may feel one with their lives, free to act with our own spontaneous generosity as we help and serve those afflicted by the calamities. Dress us in the armor of your protection and keep us safe in your care. Amen. Have mercy on us, O Lord. Have mercy on us, O Lord. Mama Krista Shramala Krista Shramala Takala Damala Krista Shramala Takala Damala Mama Krista Shramala पाप्यांसाठी तू देह घेतला द्वेष बहुत जीवाला त्रास तुला घडला नववे स्थान, प्रभू येशू तिसऱ्यांदा क्रूसाखाली पडतो.
हे ख्रिस्ता आम्ही तुला बसतो व तुझी स्तुती करतो, कारण तुझ्या पवित्र क्रूसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. चापकांचा मार, रणरणते ऊन, भारी क्रूस, थकलेले शरीर. प्रभू येशूमधील शक्ती आता पूर्णतः संपली आहे. तो अत्यंत निर्बल झाला आहे. आता तो काल्वरी डोंगराच्या पायथ्याशी आला आहे. त्याच्या प्रवासाच्या अंतिम मुक्कामाचे ठिकाण फारसे दूर नाही, पण पुन्हा एकदा त्याची शक्ती कमी पडते. हे येशू, पाप सोडून बाकी सर्व बाबतीत तू आमच्यासारखा मानव होतास, आमच्यासारखा अशक्त होतास. त्यामुळे क्रूसाच्या भाराने तू तिसऱ्यांदा पडलास. पण काल्वरी टेकडी चढणे अगत्याचे होते, कारण तेथून तू उंचावला जाणार होतास. शास्त्रालेख पूर्ण होणार होता. हिम्मत एकवटून सारा अशक्तपणा दूर सारून तू निष्ठेने उठतो आणि क्रूस घेऊन चालू लागतो. प्रार्थना. मोहामध्ये, त्रासामध्ये, संकटांमध्ये तुझ्या शब्दावरील आणि श्रद्धेवरील आमची निष्ठा कायम राहावी आणि पुन्हा उठून आम्ही आमच्या स्वर्गीय पित्याकडे यावे, म्हणून तू आम्हावर कृपा कर. हे प्रभू आम्हावर दया कर. हे प्रभू आम्हावर दया कर. Jesus was paid. Helplessly for all to see. Our sins were nailed there beside our Savior. He took them from us to set us free. A sign of suffering, a sign of failure, a sign of foolishness, a sign of pain, a sign of victory, a sign of triumph, a sign of freedom, and a sign of love. Help it!
11th station, Jesus is stripped of his garment. We adore thee, O Lord, and we bless thee. Because by your holy cross you have redeemed the world. Truly innocent Jesus, by the merits of torment which thou hast felt, help me to strip myself of all the afflictions to the things of the earth. Help us to keep ourselves pure and clean. In today's world, we are so attracted towards making money, to have more and more properties. Running behind all this, we forget that there are people who have nothing, not even the basic one-time meal. Can we make an effort to reach out to such people, to console them? During the time of a delivery, there were ladies who left their premature children in the incubators and left back to their villages because they could not pay the rent of the incubators, and left the innocent children to die. It's very shocking, but as Christians we could do nothing. Why could we not stand for such people, raise funds for them, help them out? So many children are born few grams and left to die because of poverty. Lord, give us the courage to stand for such children, to save them. Have mercy on us, O Lord. Have mercy on us, O Lord. येशू चढतो कालवरी, खाली घेऊन क्रूसवारी. येशू चढतो कालवरी, वधस्थळी येताशी पायानी, वस्त्र काढिले त्याचे ओढुनी, गायनाचे उघडे होनी, रक्ताच्या जाती दळुनी, खांदी घेऊन क्रूसवारी. येशू चढतो कालवरी. अकरावे स्थान, येशूला 2 चोरांमध्ये क्रूसावर खेळतात. हे ख्रिस्ता, मी तुला भजतो, तुझे उपकार मानतो व तुझी स्तुती करीतो, कारण तुझ्या पवित्र क्रूसाद्वारे तू जगाचे तारण केले आहे. निष्ठुर शिपायांनी येशूला क्रूसावर चढविले. त्याच्या दोन्ही हातापायात भले मोठे जाड आणि कुचदार खिळे ठोकले. ते ठोकता क्षणी त्याच्या हातापायातून भयाभया रक्त वाहू लागले. त्यांनी त्याचा क्रूस
थट्टा मस्करी करणाऱ्या निंदकांसमोर 2 चोरांच्या मध्ये उभा केला. हेतू हा की येशू जणू अट्टल गुन्हेगारासारखा फार मोठा पापी आहे असे त्यांनी जगाच्या निदर्शनास आणून द्यायचा प्रयत्न केला. आपण प्रार्थना करू. हे येशू, तू अनंत कृपाळू व प्रेमळ आहेस, परंतु आम्ही आमच्या वाईट विचार, भ्रष्ट कृती, अपशब्द व व्याभिचारांद्वारे वारंवार तुला क्रुसावर खेळतो. परंतु तू आम्हाला पुन्हा पुन्हा क्षमा करीतोस. प्रिय येशू, तुला 2 चोरांमध्ये उभे करून गुन्हेगार व पापी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तू त्यांना माफ केलेस. आम्ही तुझ्याप्रमाणे निष्पाप व निर्दोष असे आचरण करण्याचा प्रयत्न करावा म्हणून तू आम्हाला आशीर्वादित कर. हे येशू, आज संपूर्ण जगात शांतता निर्माण व्हावी, युद्ध थांबावेत व कोविड-19 या महामारीपासून संपूर्ण जगाची मुक्तता व्हावी म्हणून आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. आमेन. हे प्रभू, आम्हावर दया कर. हे प्रभू, आम्हावर दया कर.
Samatani. This is finished. 12th station. Jesus dies on the cross. We adore you, Christ, and we bless you. Because by your holy cross you have redeemed the world. Jesus said, I thirst. A jar full of sour wine stood there. So they put a sponge full of sour wine on a hypos branch and held it to his mouth. When Jesus received sour wine, he said, It is finished. And he bowed his head and gave up his spirit. The final declaration of Jesus on the cross, it is finished. It is pronouncement of victory over sin and death. Jesus offers his life on the cross out of love for each and every one of us. Dying of Jesus rewrite the story of death. We all must die someday. How, when, and where is uncertain. When comforted with your own death, God is there, and we long to die a peaceful death. In the valley of darkness, Jesus is our light. O Lord Jesus, today we pray for all those who are currently battling between life and death. We also pray for all innocent souls who have lost their lives. All those who are affected with various kinds of diseases, whether physical, mental, or spiritual, that they may be healed and find comfort and consolation. Have mercy on us, O Lord. Have mercy on us, O Lord. मला काता जीले प्रभु परमेशा तुझी एक आशा माझी होती मला काता जीले प्रभु परमेशा तुझी एक आशा माझी होती आकेला तुझा येत नाही साध कायमी प्रमाद केला सांग तुझे रसता तुझ पुकारितो परिया वेळीतो माझ लगा मला कातजीले प्रभु परमेशा तुझी एक आशा माझी होती
13वे स्थान, येशूला क्रुसावरून खाली उतरविले जाते. हे ख्रिस्ता, आम्ही तुला बसतो व तुझी स्तुती करतो, कारण तुझ्या पवित्र कृपाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. येशूचा एकाकीपणा म्हणजे माझे कोणी नाही व मी कोणाचा नाही ही भावना. संबंधाचे धागे जेव्हा तुटतात तेव्हा हृदयात ह्या भावनेचा जन्म होतो. माझे कोणीतरी असावे व मी कोणाचा तरी असावा असे प्रत्येक व्यक्तीला वाटते. परंतु तसे जेव्हा घडत नाही तेव्हा एकाकीपणा मनुष्याला आपल्या घट्ट मिठीत जखडतो. उदास चेहरा व मौनता याची लक्षणं आहेत. आजूबाजूला गर्दी असो अथवा कोणीही नसो, चेहरा मात्र उदास. क्षणभर येशूला एकाकीपणाचा अनुभव आला की मी पृथ्वीवर कोणाचाही नाही व वर आकाशात माझे कोणीच नाही. म्हणून त्याने मला का त्यागिले हा प्रश्न परमपित्याला विचारला. विजेच्या तारावर लटकलेल्या पतंगाप्रमाणे तो क्रुसावर टांगला होता. माझे लोकांशी संबंध कसे आहेत? प्रार्थना. हे प्रभो, तुझ्या सत्याचा प्रेमाचा धर्म देण्यासाठी ज्या येशूने जीवनभर देह झिजवला, तुझ्या आज्ञेप्रमाणे धर्मांधाविरुद्ध आघाडी उघडली, त्यालाच आज प्रस्थापितांनी ठार मारले आहे. कोरोनाविरुद्ध अनेक योद्धे जीवावर उदार होऊन लढत होते, मरत होते. तेव्हा येशू ते तुझा कित्ता गिरवून जगाला तुझी साक्ष देत होते. हे येशू, त्यांना स्वर्गीय सुख दे. त्यांच्या अनाथ झालेल्या कुटुंबाची तू काळजी घे. आमेन. हे प्रभो, आम्हावर दया कर. हे प्रभो, आम्हावर दया कर. So despised by the world, as a warm satisfaction for me. For the dear Lamb of God, let His glory abound to bury to the Calvary. So I cherish the old and cross, till I drop to the side down. I cling to the old rugged cross, and exchange something for the cross. Station. Jesus is laid in the tomb. We adore thee, O Lord Christ, and we bless you. Because by your holy cross you have redeemed the world. Jesus, your body is prepared for burial. Everyone seems busy making sure that your burial lacks nothing. All your hope of returning is almost lost. All your words and promises seems to have failed. All that is visible
is victory over death. In my life too, when I face various challenges, I could easily magnify my problem and nurture them. I could lose sight of God's promise in my life, and I could forget that my problems were never meant to keep me in the tomb, but to mold me and make me more like you. Pray. Lord, help me then to wait in hope for your promise to be fulfilled in my life. May I always remember that no matter what I see and face, your promises in my life will never fail me. Help me always to find hope in my life by always rising from my tomb, and may I always remember that my hope in your love for me never disappoints me. Have mercy on us, O Lord. Have mercy on us, O Lord. कसाही असो ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो मी कुठेही कसाही असो ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो मृत्यूच्याही तुम्ही चालता मी असावे करुणी तुला मृत्यूच्याही तुम्ही चालता मी असावे करुणी तुला जिंकुनी मृत्यूला जोडे जिंकुनी मृत्यूला जोडे मी कुठेही कसाही असो ख्रिस्त माझ्यामध्ये दिसो Kindly close your eyes. Thank you, Heavenly Father, the gift of our beloved Jesus Christ, our Redeemer. Thanks for our youth. So many days, they are not only acting, but completely involved with Jesus' passion. Bless all our youth. Through this way of the cross, they got some values in their life. They are not going to forget all this till their life, end of life. Jesus' role, Mother Mary's role, Veronica's role, Simon's role, and all the soldiers, pilot, everyone. They give the history of 2000 years what happened. Thanks to our parish council member, they prepared the way of the cross from सुरुवातीच्या प्रार्थनेपासून शेवटच्या प्रार्थनेपर्यंत 14 स्थानं त्यांनी स्वतःच्या जीवनावरचे अनुभव कथन केलेले आहेत, जे तुमचे आमचे आहेत. गेली 2 वर्ष हे प्रभू आम्ही तुझ्या दुःख सहनाला चर्चमध्ये येऊन
प्रार्थना करण्यासाठी जमलं नाही. But today, after 2 years, we are come together. Whole world come together today. Bless our family, our children, through your blessed blood. Jesus, you physically died, but spiritually still with us. I finish, you said on the cross. मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवितो. असं बोलून तू प्राण सोडलास. But this is not the end. This is must be physically end. But spiritually you alive. And that time on the cross you sang the psalm to your heavenly Father. तुला आळविता जीवन सरावे, अनंता तुझे रूप नेत्री उरावे. जगन्नायका रे नको अंत पाहू आता, मना मोही माया किती काळ सावू. निराकार हे रूप साकार व्हावे. आणि ती आभाराची प्रार्थना आणि दुःखसह पॅशन्स. टुडे इव्हनिंग 6 o'clock we are going to gather together again to listen the passion of Jesus. Now, in between this time from now till evening, till our service gets over, it is a silence. Pray for ourselves, yourself, for your family, for our society, for our world, for the peace. Before blessing, I sing one hymn for Jesus. He is saying to his heavenly Father that I am coming to you. Whatever the temptation in my life, in this world, Heavenly Father, he said, because of your grace, I continue my mission 3 years. At the age of 30 till 33 years, I give the message of love, peace and joy. But they don't want that. They want only power. That's why they killed me. Before he is given his spirit to Heavenly Father, he sang. Kindly close your eyes and listen carefully what Jesus is crying for. Love, peace and joy. तुला आळविता जीवन सरावे. तुला आळविता जीवन सरावे. अनंता तुझे रूप नेत्री उरावे. अनंता तुझे रूप नेत्री उरावे. तुला आळविता जीवन सरावे. जगन्नायका रे नको अंत पाहू.
मना मोही माया किती काळ साहू निराकार हे रूप साकार व्हावे निराकार हे रूप साकार व्हावे तुला आळविता जीवन सरावे तुला आळविता जीवन सरावे. He sang and he said, I command my spirit, O Lord. हे प्रभो, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवितो. आणि त्याने प्राण सोडला. त्याच प्रभूचा आशीर्वाद, ब्लेसिंग नाव विल टेक. The Lord be with you. Dear Lord Jesus, through our intention, our action, our operation, we praise you. We adore you, we serve you, Almighty Majesty. Give your love, peace and joy to all our family. And the courage through your blood, sacred blood, Lord Jesus. Give us the courage to work in your vineyard, to give the message of love to whole world, to give the message of the peace to the whole world. सर्वशक्तिमान परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आम्हा साऱ्यास क्रूसाचा आशीर्वाद देवो. आमेन. ज्या कोणाला प्रार्थना करायची आहे चर्चमध्ये, those who are to pray, they can go on top. Others also free to go your home. Today is a fasting day. Those who are sick, for them no, but not all the children, but the others, those who are capable to keep fast, they can do it. ज्यांना उपवास करायचा आहे तो हा उपवासाचा दिवस आहे, त्यागाचा दिवस आहे, प्रार्थनेचा दिवस आहे. बोलायचं जरी असेल एकमेकांशी तरीसुद्धा हलक्या आवाजात, हळू आवाजात, सायलेंट व्हॉईसमध्ये बोला. आणि संध्याकाळी लवकरच तुम्ही या 6च्या आधी 5:30 पावणे 6च्या दरम्यान. थँक्यू. गॉड ब्लेस यू.